गुड इवनिंग फ्रेंड्स, टुडे वी हैव टू लर्न अबाउट द 11th साइंस। द 11th साइंस मैथमेटिकल मेथड्स वी हैव टू लर्न। थर्ड पार्ट अपन पाहणार आहोत। थर्ड पार्ट मध्ये अपन पाहणार आहोत की रेक्टेंगुलर कंपोनेंट ऑफ वेक्टर। रेक्टेंगुलर कंपोनेंट ऑफ वेक्टर साठी अपन काय कंसीडर केलेलं आहे की या ठिकाणी टू डायमेन्शनल केस घेतली आपण। टू डायमेन्शनल मध्ये एक्स आणि वाय ऍक्सिस घेतली। दिस इज युअर एक्स ऍक्सिस अँड इज अ वाय ऍक्सिस, एक्स वाय ऍक्सिस। अँड लेट अस कन्सिडर पी इज द ऑब्जेक्ट विच इज सिच्युएटेड ऍट पी पॉइंट अँड इट इज अ पोझिशन वेक्टर। काय झालं? हा पोझिशन वेक्टर झाला। हा पोझिशन वेक्टर झाल्यामुळे काय झालं? या ठिकाणाहून आपण पी पासून वाय ऍक्सिस वर आपण लंब काढला आणि या बिंदूला आपण आर नाव दिलं आणि ओ पासून आर पर्यंत डिस्टन्स आपण ए वाय घेतलं। तसंच पी बिंदू घेतला, पी क्यू इथून लंब काढला आपण एक्स ऍक्सिसला आणि ज्या ठिकाणी छेदला लंब बिंदू त्याला आपण क्यू नाव दिलं। ओ क्यू हे डिस्टन्स आपण ए एक्स न रिप्रेझेंट केलं, ए एक्स आणि ए वाय। आणि यामधील अँगल थीटाने आपण या ठिकाणी रिप्रेझेंट केला। पोझिशन वेक्टर याच्यामधला अँगल आपण थीटाने रिप्रेझेंट केला तर आपल्याला या ठिकाणी एक ट्रायंगल भेटेल। हा ट्रायंगल भेटेल आपल्याला। तर आपल्याला या ठिकाणी ओपी, ओपी काय झाला? पोझिशन वेक्टर। हा पोझिशन वेक्टर आपल्याला कसा रिप्रेझेंट करता येईल? तर या ठिकाणी दोन वेक्टर्स आहेत, एक वेक्टर ओ क्यू आणि दुसरा क्यू पी। म्हणून आपण ए वेक्टर कसा रिप्रेझेंट केला ट्रायंगल लॉ मध्ये? पहिला ओ क्यू, ओ क्यू च्या नंतर क्यू पी, क्यू पी आपण या ठिकाणी तयार केलं। क्यू पी आणि ओ आर हे दोघे एकमेकांना कसे आहेत? पॅरलल आहे। त्यामुळं पॅरलल लाईन असेल तर ही आणि ही बाजू सारखीच असेल। अर्थातच या ठिकाणी ए वाय सुद्धा काय असेल? या ठिकाणी सेम असेल। ए वाय ची व्हॅल्यू सुद्धा काय असेल? सारखी असेल। मग आता या रेक्टेंगुलर कंपोनंट ऑफ वेक्टर मध्ये टू डायमेन्शनल केस मध्ये आपल्याला पाहायचं आहे की वेक्टर ए, ए वेक्टर आपण ओपी ने रिप्रेझेंट केला। ओपी म्हणजे रिझल्टंट वेक्टर। हा रिझल्टंट वेक्टर कोणाचा आहे? ओ क्यू आणि क्यू पी आपण रिप्रेझेंट केलं। त्याच्यावरून आपल्याला काय लिहिता येईल? वेक्टर ए बरोबर आपल्याला काय लिहिता येईल? वेक्टर ए इक्वल टू ओ क्यू। म्हणजे काय लिहिता येईल आपल्याला या ठिकाणी? इथून ए एक्स लिहिता येईल प्लस क्यू पी, म्हणजे याला लंब असल्यामुळं आपण काय केलं? पॅरलल असल्यामुळं या ठिकाणी ए वाय लिहिलं। ए बरोबर आहे ए एक्स ए वाय। आता आपल्याला याचे कंपोनंट पाहिजे। ए एक्स आणि ए वाय चे कंपोनंट पाहत असताना या ठिकाणी ट्रिग्नोमेट्री युज करायची। ट्रिग्नोमेट्री युज करत असताना थीटा, कॉस ऑफ थीटा, कॉस थीटाची व्हॅल्यू, कॉस थीटा इक्वल टू काय घेता येईल? कॉस थीटा इक्वल टू ऍडजेसंट साईड डिवायडेड बाय हायपोटेनस। दिस इज युअर ऍडजेसंट साईड। म्हणजे काय लिहिता येईल या ठिकाणी? ऍडजेसंट साईड डिवायडेड बाय हायपोटेनस, कर्ण, लगतची बाजू भागिले कर्ण। मग याच्यावरून काय मिळेल? ऍडजेसंट साईड काय असेल? दिस इज युअर ए एक्स डिवायडेड बाय काय असेल? हायपोटेनियस वेक्टर रिझल्टंट ए। म्हणजेच आपल्याला काय लिहिता येईल? मॅग्निट्यूड ए लिहिता येईल बरोबर। मग याच्यावरून आपल्याला ए एक्स बरोबर काय लिहिता येईल? याचा कंपोनंट ए आणि कॉस ऑफ थीटा, ए कॉस ऑफ थीटा, ए एक्स बरोबर ए कॉस ऑफ। सिमिलरली काय लिहिता येईल? आता आपल्याला साईन थीटा काढायचा असेल। साईन थीटा इक्वल टू, साईन थीटा इक्वल टू फ्रंट साईड डिवायडेड बाय हायपोटेनियस, समोरील बाजू भागिले कर्ण। मग या ठिकाणी याच्या समोरील बाजू म्हणजे काय? क्यू पी आहे। क्यू पी बरोबर काय लिहिता येईल आपल्याला? ए वाय आणि डिवायडेड बाय ए। म्हणजे या ठिकाणी आपल्याला साईन थीटा बरोबर काय लिहिता येईल? डायरेक्टली ए वाय डिवायडेड बाय ए लिहिता येईल।
आणि याच्यावरून आपल्याला काय लिहिता येईल, ए वाय बरोबर काय लिहिता येईल, ए साइन थीटा। म्हणजे आपल्याला या ठिकाणी ए एक्स आणि ए वाय चे काय मिळालेले आहेत, कॉम्पोनंट मिळालेले आहेत। साइन आणि कॉस मध्ये काय झालं, हे कॉम्पोनंट रिझॉल्व झाली। तसंच आपल्याला टॅन थीटा काढायचा, टॅन थीटा म्हणजे या ओपीची डायरेक्शन कोणत्या दिशेने आहे, ओपीची डायरेक्शन कोणत्या दिशेने आहे, हा काय दर्शवले जाईल, टॅन ऑफ थीटा। टॅन ऑफ थीटा कसं काढणार, साइन थीटा डिवायडेड बाय कॉस ऑफ थीटा। साइन बाय कॉस म्हणजे काय, टॅन थीटा। साइन थीटाची किंमत काय आलेली आहे, साइन थीटा म्हणजे काय, ए वाय डिवायडेड बाय ए। आणि कॉस थीटा म्हणजे काय, एक्स डिवायडेड बाय ई। याच्यामध्ये हा ए हा ए कॅन्सल होईल, काय राहील या ठिकाणी, ए वाय डिवायडेड बाय एक्स। म्हणजे टॅन ऑफ थीटा म्हणजेच काय, ए वाय डिवायडेड बाय एक्स, ए वाय डिवायडेड बाय एक्स। आपल्याला टॅन थीटाची किंमत मिळेल। आणि याच्यावरून थीटा जर आपल्याला काढायचा असेल, थीटा काढायचा असेल तर आपण काय लिहूया, वरती या ठिकाणी लिहितो, थीटा जर आपल्याला लिहायचा असेल तर आपल्याला काय लिहावं लागेल, थीटा बरोबर आहे टॅन ऑफ इनवर्स, काय लिहिता येईल, ए वाय डिवायडेड बाय एक्स, ए वाय डिवायडेड बाय एक्स टॅन थीटा। म्हणजेच आपल्याला टॅन थीटा म्हणजे काय सांगता येते, फ्रंट साइड डिवायडेड बाय ॲडजसंट साइड। फॉर्म्युला तयार झाला आणि याच्यावरून आपल्याला टू डायमेन्शन केस मधले काय करता येतात, कॉम्पोनंट रिझॉल्व करता येतात। आता हे कॉम्पोनंट कसे रिझॉल्व करायचे, आता आपण दोन इक्वेशन पाहिलेले आहेत, ते इक्वेशन मी वरती या ठिकाणी लिहितो, म्हणजे हे इक्वेशन आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल। काय लक्षात येईल, याच्यावरून आपल्याला वेक्टर ए बरोबर आपल्याला काय लिहिता येईल, एक्स आणि ए वाय। एक्स म्हणजे काय, आपण इथून काढलेलं आहे, कॉस थीटा इक्वल टू, कॉस थीटा इक्वल टू काय लिहिता येईल, एक्स डिवायडेड बाय ए। म्हणजेच या ठिकाणी एक्स ची व्हॅल्यू आपल्याला काय लिहिता येईल, एक्स इक्वल टू ए कॉस ऑफ थीटा। आणि ए वाय इक्वल टू काय लिहिता येईल, ए साइन ऑफ थीटा। हे झाले त्याचे कॉम्पोनंट झाले। ह्या कॉम्पोनंटला आपण या वेक्टर मध्ये लिहिलं तर काय लिहिता येईल आपल्याला, ए कॉस ऑफ थीटा प्लस ए साइन ऑफ थीटा, ए कॉस ऑफ थीटा प्लस ए साइन ऑफ थीटा। आणि आपण याचा स्क्वेअर केला तर काय होईल, ए स्क्वेअर होईल, ए स्क्वेअर इक्वल टू ए आपण कॉमन काढलं तर या ठिकाणी ए स्क्वेअर होईल, कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा, कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा। म्हणजे कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा इक्वल टू वन ए स्क्वेअर। म्हणजे या ठिकाणी आपल्याला याची मॅग्निट्यूड कशा पद्धतीने काढता येईल, पहा मॅग्निट्यूड काढत असताना रिझल्टंट कसा काढायचा, याचा रिझल्टंट ए इक्वल टू अंडर रूट ऑफ आपल्याला लिहिता येईल, ए एक्स स्क्वेअर प्लस ए वाय स्क्वेअर। या पद्धतीने आपल्याला त्याची काय काढता येईल, मॅग्निट्यूड ए मॅग्निट्यूड काढता येते, ए एक्स स्क्वेअर प्लस ए वाय स्क्वेअर। तसंच आपल्याला याला आय आणि जे कॉम्पोनंट मध्ये लिहायचं असेल तर आपण त्याला कशा पद्धतीने लिहितो, आय आणि जे कॉम्पोनंट लिहायचं असेल तर वेक्टर ए ला काय लिहितो, या ठिकाणी हे झाले कॉस थीटा कॉम्पोनंट मध्ये। आणि या ठिकाणी आपल्याला टू डायमेन्शनल या पद्धतीने लिहायचं असेल, एक्स वाय कॉम्पोनंट मध्ये लिहायचं असेल तर आपण ए एक्स आय प्लस ए वाय जे या पद्धतीने लिहितो। तसंच आपल्याला काय करता येते, टू डायमेन्शनल केस मध्ये पाहिलं, तसंच आपल्याला काय करता येईल, थ्री डायमेन्शनल केस मध्ये आपल्याला पाहता येते। आता पाहूया रेक्टॅंग्युलर कॉम्पोनंट ऑफ फॅक्टर मध्ये, रेक्टॅंग्युलर कॉम्पोनंट ऑफ फॅक्टर मध्ये थ्री डायमेन्शन केस घेतले आपण,
तीन डायमेंशन मध्ये एक्स वाय आणि झेड प्लेन दिसते, फोकस करू या ठिकाणी एक्स वाय आणि झेड प्लेन दिसतो। यामध्ये ओपी हा रिझल्टंट वेक्टर आहे, ओपी इक्वल टू वेक्टर एन आपण त्याला रिप्रेझेंट करूया मागच्या प्रमाणेच, वेक्टर ए इज अ रिझल्टंट वेक्टर। आता हा रिझल्टंट वेक्टर आपल्याला काढत असताना या ठिकाणी ट्रायंगल घेऊया आपण, ओ एम क्यू। फ्रॉम ट्रायंगल ओ एम क्यू मध्ये आपण काय घेतलेलं आहे, या ट्रायंगल मध्ये इथून हा वेक्टर या ठिकाणी आला, या ठिकाणाहून हा वेक्टर या ठिकाणी आला, या ठिकाणी वेक्टर आला, हा वेक्टर म्हणजेच काय झाला, हा वेक्टर झाला क्यू एन, क्यू एन हा वेक्टर या ठिकाणी रिप्रेझेंट केला। मग आपल्याला या ठिकाणी ट्रायंगल ओ एम क्यू मध्ये, ओ एम क्यू मध्ये या ट्रायंगल मध्ये आपल्याला काय लिहिता येईल की ओ एम आणि एम क्यू याचा रिझल्टंट ट्रायंगल लॉ नुसार रिझल्टंट काय येईल, हा ओ क्यू हा रिझल्टंट येईल। ओ क्यू इक्वल टू ओ एम प्लस एम क्यू। परंतु आता एम क्यू हा एम क्यू, एम क्यू म्हणजेच काय झाला ओ एन, एम क्यू म्हणजेच काय ओ एन, ही बाजू सारखी आहे ही बाजू सारखी आहे, पॅरलल आहे, त्यामुळे एम क्यू ही किंमत काय असेल ओ एन एवढी असेल, म्हणून आपण काय लिहिलंय एम क्यू च्या ठिकाणी, या ठिकाणी लिहिलंय ओ एन आपण या ठिकाणी रिप्रेझेंट केलेलं आहे ओ एन। म्हणून आता हा या ट्रायंगल वरून आपल्याला काय काढलं ओ एम प्लस ओ एन, ओ एम म्हणजे काय झालं ए एक्स आणि ओ एन म्हणजे काय झालं ए वाय, ए एक्स ए वाय, थोडक्यात हे झालं ए एक्स प्लस ए वाय, टू डायमेन्शनची किंमत आली। आता आपल्याला पाहायचंय की ट्रायंगल ओ क्यू पी, ओ क्यू पी या ट्रायंगल मध्ये आपल्याला हा रिझल्टंट काढायचा आहे, त्यामुळे आपण हा ट्रायंगल घेऊया। आता या ठिकाणी हा रिझल्टंट आहे ओ क्यू, कशाचा रिझल्टंट आहे या दोघाचा रिझल्टंट आहे, त्यानंतर ओ क्यू प्लस पी क्यू, ओ क्यू प्लस पी क्यू, पी क्यू दिले क्यू पी, क्यू पी हा रिझल्टंट, हा आणि ही बाजू सारखी आहे, ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे, हे काय झालेलं आहे ही बाजू आणि ही बाजू सारखी दाखवली, ओपी बरोबर ओ क्यू प्लस क्यू पी। परंतु क्यू पी म्हणजेच काय, क्यू पी म्हणजेच काय आहे, पी क्यू किंवा क्यू पी बरोबर काय लिहिता येते आपल्याला, क्यू आर लिहिता येईल, काय लिहिता येईल आपल्याला क्यू आर लिहिता येईल, या ठिकाणी क्यू आर लिहिता येईल, ही किंमत आपण त्या ठिकाणी लिहिली। मग ओपी बरोबर आहे ओ क्यू प्लस क्यू आर, क्यू आर म्हणजेच काय, ओ आर म्हणजेच काय ए झेड, ओ आर म्हणजेच काय ए झेड, या ठिकाणी काय ओ आर, हा क्यू पी बरोबर आहे आणि ओ आर, ओ क्यू प्लस ओ आर, क्यू पी म्हणजेच काय क्यू पी बरोबर ओ आर, ओ आर ची किंमत टाकली आपण। त्यानंतर आपल्याला ओ पी बरोबर ओ क्यू म्हणजेच काय, वरच्या इक्वेशन मधून ओ एम प्लस ओ एन, ओ एम प्लस ओ एन प्लस ओ आर ला ओ आर, म्हणजेच ओ पी बरोबर काय लिहिताय ते वेक्टर ए बरोबर ओ एम, म्हणजेच काय ओ एम म्हणजेच इथं आकृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ए एक्स लिहिता येईल, प्लस दुसरा आहे ए वाय आणि तिसरा आहे ए झेड, म्हणजेच या ठिकाणी काय लिहिता येईल वेक्टर ए इक्वल टू आय इन टू ए एक्स प्लस जे इन टू ए वाय प्लस के इन टू ए झेड, काय झाला हा युनिट वेक्टर झाला, ए एक्स ए वाय ए झेड हा युनिट वेक्टर झाला, हा वेक्टर हा वेक्टर हा वेक्टर, वेक्टर आय इन टू ए एक्स, आपण कोणताही युनिट वेक्टर असेल आय वेक्टर असेल, युनिट वेक्टर आय, युनिट वेक्टर आय आपल्याला कसा रिप्रेझेंट करता येईल, युनिट वेक्टर आय इक्वल टू दिस वेक्टर ए
divided by Ex. Ax divided by magnitude Ax. म्हणून या ठिकाणी Ax बरोबर काय लिहिता येते, I into Ax. Ax बरोबर I into its magnitude. क्या आपण लिहिलं? Into its magnitude. म्हणजे या फॉर्म मध्ये आपल्याला थ्री डायमेन्शन सिस्टीम मध्ये लिहिता येते. तसं थ्री डायमेन्शन सिस्टीम मध्ये रिझल्टंट आपल्याला काढायचा. रिझल्टंट आर इक्वल टू ए एक्स स्क्वेअर ए वाय स्क्वेअर आणि ए झेड स्क्वेअर अंडर रूट आपल्याला लिहिता येईल. अंडर रूट ए एक्स स्क्वेअर ए वाय स्क्वेअर आणि ए झेड स्क्वेअर ना आपण त्याचा रिझल्टंट मॅग्नेट्यूड काढू. याचा एचा मॅग्नेट्यूड आपल्याला लिहिता येईल. मॅग्नेट्यूड ए कसा काढायचा? मॅग्नेट्यूड ए म्हणजे ए एक्स स्क्वेअर ए वाय स्क्वेअर आणि ए झेड स्क्वेअर. या पद्धतीने आपल्याला काय करता येते? मॅग्नेट्यूड आपल्याला फाइंड आउट करता येते. म्हणजे आपल्याला थ्री डायमेन्शनल कॉम्पोनंट्स आपल्याला रेक्टॅंग्युलर कॉम्पोनंट्स द्वारे आपल्याला रेक्टॅंग्युलर व्हेक्टर कोणता आहे आपल्याला फाइंड आउट करता येतो.